आज आपण आलोय नळदुर्गला. डॅमच्या भिंतीत बांधलेला हा जलमहाल बघायला, किल्ल्यात वळवलेली ही नदी बघायला, एकाच वेळी 9 तोफांचा मारा करणारा हा नवबुरुज, उपया बुरुजावर या 2 मोठ्या तोफा बघायला. या किल्ल्याने वाकाटकांपासून आदिलशाह आणि इंग्रजांपासून भारतीय स्वातंत्र्य युद्धाच्या सुद्धा गोष्टी बघितल्यात. आज आपण त्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. चला सुरू करूयात. महाराष्ट्र देशाच्या दुसऱ्या सीझनच्या 3ऱ्या एपिसोडमध्ये मी सोमेश तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आज आपण आलोय उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ल्यावर. या किल्ल्याने काय नाही बघितलं हो. वाकाटक चौल्यपासून तर आदिलशाह, निजामशाह, मराठे आणि अगदी आत्ताचं स्वातंत्र्य युद्ध सुद्धा. तर आज आपण या किल्ल्याला मला माहिती आहे तुम्ही नरमादी धबधबा म्हणाल, जनरली सगळे लोक तोच बघण्यासाठी येतात, पण आपण तो सोडून या किल्ल्यावर काय आहे, इथल्या अवशेषांमध्ये नेमकं काय काय गोष्टी घडल्या आहेत आणि इथल्या ज्या तोफा आहेत त्यांनी कुठले कुठले युद्ध बघितलं आहे, या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण सुरुवात करतोय किल्ल्याच्या महादरवाजापासून. हा आहे हुलमुख दरवाजा. इथं येणं इतकंसं सोपं नाही बरं का. रेवणी दरवाजा आणि अजून 3 दरवाजे क्रॉस करून जे 20 सैनिक इथपर्यंत येतात ना, त्यांना त्या खणकातल्या काही मगरी सुसरी खाऊन घेतात आणि उरलेले जे 4 सैनिक इथपर्यंत येतात त्यांच्यावर सुद्धा वरून प्रहार केला जातो, बंदुकांचा, तीर कमचे, भाल्यांचा. आणि असे जे इथपर्यंत येतात त्यातले सैनिक हा मोठा दरवाजा फोडू शकणार नाहीत. बघूया आपण अजून असले किल्ल्याचे कुठले अवशेष बघायचे आहेत, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी दडल्या आहेत. पण त्याआधी तुम्ही जाऊन भाटुपाला सबस्क्राईब करा, मगच मी पुढच्या गोष्टी सांगायला सुरू करतो. केलंय सबस्क्राईब? चला. किल्ला कोणी बांधला हा नेहमीच कुतूहलाचा विषय असतो. हा किल्ला त्याच्या नावाप्रमाणेच नळराजाने बांधला. नळ दमयंतीची कथा तुम्हाला माहितीच असेल. छत्तीसगडवरच्या नळराजाने हा किल्ला बांधला, पण त्याचा पराभव केला बदामीचे जे चालुक्य होते ना, ज्यांनी बदामीचं फेमस टेम्पल बांधलं त्यांनी. पण हे जे कन्स्ट्रक्शन आपण बघतो, दुहेरी तटबंदी, इथले बुरुज, इथल्या तोफा, हे सगळं केलं विजापूरचा आदिलशाह याने. इब्राहिम आदिलशाह दुसरा याने ह्या किल्ल्याची मुख्य डागडुजीचे कामं केले, ते इसवी सन 1560 मध्ये. तर हा फेमस नरमादी धबधबा कोणी कशासाठी बांधला हे तर मला वाचनात आलं नाही, पण हे फंक्शन कसं करतं तर माझ्या इथं जो आहे तो आहे मादी धबधबा. मादी धबधबा हिरवा असतो, स्ट्रीमलाईन फ्लो, कारण की पाणी ओव्हरफ्लो झालं त्यातनं स्ट्रीमलाईन फ्लो बाहेर पडतो. वेराज जो तिकडचा नर धबधबा आहे त्याच्यामध्ये एक रॅम्प, एक असा स्लोप केलेला आहे, ज्याच्यामुळे ओव्हरफ्लो झालेलं पाणी तिथं आदळतं आणि त्यातनं फेसाळ पांढरं पाणी बाहेर पडतं. तर आदिलशहाने हा किल्ला इथंच का बांधला तर बिजापूरचा आदिलशाह आणि अहमदनगरचा निजामशाह ह्या दोन्ही सुद्धा शाह्यांच्या बाउंड्रीवर ही जागा आहे, म्हणून आदिलशहाने निजामशाहपासून स्वतःचं संरक्षण करायला इथं किल्ला बांधला. पण हा किल्ला आहे मराठवाड्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यात. इथं नेहमीच दुष्काळ पडत असतो आणि हे जे काही पाण्याचे प्रॉब्लेम व्हायचे ते सोडवण्यासाठी त्यांनी काय केलं, जवळून जाणारी बोरी नदी ती डायरेक्ट आत ओढून घेतली आणि या बोरी नदीवर त्यांनी एक डॅम बांधला आणि त्या डॅमवर जे फेमस नरमादी धबधबे आहेत, पण त्या डॅमच्या भिंतीमध्ये त्यांनी एक जलमहाल बांधला, जिथं आपण आत्ता उभे आहोत. हा जलमहाल बेसिकली चिल मारण्याची जागा होती. मनोरंजनाचे कार्यक्रम वगैरे व्हायचे, रिलॅक्स करायला इकडे यायचे. इथं एक कारंजा सुद्धा होतात असं म्हणतात. आता त्याची टेक्नॉलॉजी काय होती माहित नाही, पण त्याचा बेस तुम्ही इथं बघू शकता. मला ना कुठल्या सुद्धा युद्धापेक्षा त्या काळची लोक जगायची कशी यात खूप इंटरेस्ट येतो. आणि तशीच एक गोष्ट म्हणजे त्या काळचे टॉयलेट्स तुम्ही इथं बघू शकता. तर आता आम्ही त्या नदीच्या बंधाऱ्यावर आहोत आणि आम्हाला बरंच अजून शूट करायचं बाकी आहे या बाजूचं, म्हणून आम्ही नदीच्या या बाजूला जात नाही आहोत. पण जर तुम्ही कधी आलात आणि तुमच्याकडे वेळ असेल तर या दरवाजातनं एक रस्ता जातो समोर, जिथं ही भिंत तुटलेली आहे त्याच्यासमोर ते झाड आहे, याच्याच पाठीमागे आहे हत्ती दरवाजा आणि तिथं खूप महत्त्वाचं शिल्प आहे, शरभशिल्प. त्याच्या मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की नळराजाला चालुक्यांनी हरवलं आणि चालुक्यांचं राज्य इथं होतं. याचं एकमेव प्रूफ म्हणजे ते शरभशिल्प आहे, कारण की तेच चालुक्यांचं राजचिन्ह होतं.
तर आता आपण आलोय नळदुर्गच्या सर्वात हायेस्ट पॉईंटवर, जो आहे उपळ्या बुरुजाचा. तर उपळ्या बुरुजावर 3 तोफा आहेत. 3 तोफापैकी 2 तोफ सध्या तुम्ही इथं बघू शकता. यातली ही तोफ आहे हत्ती तोफ आणि ती जी तोफ आहे पाठीमागची ती आहे मगर तोफ. तर 3 तोफा असायचं कारण असं होतं की जर एक तोफ चालू आहे आणि हिच्यावर पाठीमागनं हल्ला होऊ शकतो, तिला कव्हर फायर द्यायला बाकी 2 तोफा होत्या. आता दुसरं एक कारण असं सुद्धा आहे की एक तोफ जर गरम झाली तर त्यात लगेच इथनं दारू ठासणं जरा धोक्याचं होतं, म्हणून बाकी 2 तोफा त्यावेळी वापरण्यात यायच्या. मग आता तोफा फिरवायचे कसे? तर या शेजारी इथं चाकं होते आणि याला एक पुल्ली सिस्टीम काहीतरी असेल, तर त्या चाकानी ही तोफ फिरवली जायची. ज्यावेळेस तोफ गरम व्हायची तर तिला गार करण्यासाठी इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था होती या हाईटवर. तर माझ्या पाठीमागे इथं 2 टाके तुम्ही बघू शकता. या टाक्यांचा वापर ते पाणी साठवण्यासाठी करायचा. पुल्ली सिस्टीम वापरून खालनं पाणी वर आणलं जायचं. खाली सुद्धा त्यासाठीचा एक छोटा हौद आहे आणि ही टेक्नॉलॉजी त्या इतक्या इफिशियंटली वापरायचे की यातले जे पहारेकरी होते त्यांच्यासाठी राहण्याची जागासुद्धा याच बुरुजावर होती, सो दॅट अशा वेळी ते कुठं जाऊ नये और इथं ते नेहमी तत्पर असतात. तर ती जागासुद्धा बघायला आज आता आपण खाली जाऊया. तर उपळ्या बुरुजावर ही पहारेकऱ्यांची राहण्याची व्यवस्था बुरुजामध्ये खाली कोरलेल्या या छोट्याशा जागी करण्यात येत होती. यातली खूप इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन म्हणजे जयराज खोचरे नावाचे लेखक आहेत, ज्यांनी नळदुर्गवर हे महत्त्वाचं पुस्तक लिहिलं. त्याचीसुद्धा आम्हाला या व्हिडिओ बनवताना खूप मदत झाली. तर त्यात त्यांनी एक असं ऑब्झर्व केलं आहे की या बुरुजावर एक खूप दुर्मिळ प्रकारचं वटवाघूळ राहतं. शेपटी असलेलं हे वटवाघूळ अगदी 40 देशातनं नाहीसं झालेलं आहे आणि ते वटवाघूळ इथं बघू शकता. आणि इथनं हा पूर्ण किल्ल्याचा व्ह्यू दिसेल छान. नळदुर्गावर 114 बुरुज आहेत आणि त्याच्यापैकी सर्वात नक्षीदार बुरुज म्हणजे हा 9 बुरुज. छोट्या छोट्या 9 तोफीतनं हल्ला चढवता यायचा आणि ह्या 9 बुरुजांच्या मध्ये आहे हा सगळ्यात मोठा एक 10वा बुरुज. अशा ह्या 10 तोफांचा एकत्र संगम म्हणजे हा 9 बुरुज. आता तुम्ही म्हणतायत की हा बुरुजांविषयी सांगतोय, किल्ले दुर्गांविषयी सांगतोय, पण मराठा साम्राज्य आणि त्यांची लढाई, आपले सरदार यांच्याविषयी का सांगत नाही आहे? तर यस, या किल्ल्यांचं एक मराठा साम्राज्याशी सुद्धा कनेक्शन आहे. झालं असं होतं की 1757ला ऑलमोस्ट सगळ्या भारतावर मराठ्यांचं, पेशव्यांचं राज्य होतं आणि त्यावेळी ज्यावेळेस सत्ता स्थिरावली होती त्यावेळेस इथल्या निजामावर आपण युद्ध केलं आणि 5 दिवस ते युद्ध चाललं. 5 दिवसाच्या युद्धानंतर फायनली आपल्याला हा किल्ला मिळाला सुद्धा. पण त्याच्यानंतर 1760 साली नानासाहेब पेशवे वारले आणि त्यांच्या निधनानंतर इंटरनल कॉन्फ्लिक्ट सुरू झाले, ज्याचा फायदा उचलून निजामाने हा किल्ला परत काबीज केला, तो 1761 साली. एकोणीसशे 48 साठी ऑपरेशन पोलो भारताने डिक्लेअर केलं आणि निजामाविरुद्ध युद्ध पुकारलं. याची जी छावणी होती ती नळदुर्गपासून जवळच सोलापूरला लागलेली होती. तिथले हवालदार होते बचत्तर सिंग आणि बचत्तर सिंगकडं 2 शत्रू सैनिकाच्या गाड्या आल्या. त्या सैनिकांशी झुंज देत बचत्तर सिंग यांच्या पायाला 2 गोळ्या लागल्या. बचत्तर सिंग यांच्या मांडीत गोळी असताना सुद्धा त्यांनी 31 यार्डचं जे अंतर होतं ते रांगत पूर्ण केलं आणि शत्रू सैनिकांवर 2 हातगोळे टाकले. त्यांच्या या शौर्याचं प्रतीक म्हणून भारत सरकारने त्यांना पहिलं अशोक चक्र प्रदान केलं. त्यांच्या या शौर्याने आणि त्याने निर्माण झालेल्या प्रेरणेनेच भारताने हे युद्ध जिंकलं आणि एका स्वतंत्र भारताचा नकाशा आपल्याला मिळाला. आणि त्यांच्या शौर्याची कथासुद्धा याच नळदुर्गाच्या जवळ झालेली आहे. तर फायनली सगळा किल्ला बघून झालाय. जेवढा किल्ला बघितलाय त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितली, इतिहासाच्या गोष्टीसुद्धा सांगितल्या आहेत. तर आता तुम्हाला जर इथे यायचं असेल तर कसं यायचं आहे? उस्मानाबाद जिल्ह्यात नळदुर्ग नावाचं गाव आहे. गावामध्ये सुशिला नावाचा एक अत्यंत सुंदर पदार्थ भेटतो, जो मराठवाड्यात तिथंच मिळतो. राहण्याची व्यवस्थेसाठी तुम्हाला सोलापूरला जावं लागेल. सोलापूर इथनं 1 तासाच्या अंतरावर आहे. आता तुम्ही इथं आल्याच्यानंतर करायचं काय? तुम्ही इथं सहपरिवार येऊ शकता, कारण की लहान मुलांसाठी खेळण्याच्या जागा, गार्डन, हे बोटिंग असे बरेचसे प्रकारसुद्धा इथं आहेत. किल्ल्यामध्ये टॉयलेट्स आहेत आणि विशेष म्हणजे सिनियर सिटीजन्ससाठी त्या गाड्यासुद्धा एक्स्ट्रा पैसे घेऊन त्या चालवतात. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींशी, तुमच्या परिवाराशी शेअर करा. त्यांना घेऊन इथं फिरायला या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला तुम्हाला नेमकं यातला कुठला पार्ट आवडला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही असेच व्हिडिओ बनवत राहावेत तर भाटुपाला सबस्क्राईब करा. आणि नेहमीप्रमाणे मी तुम्हाला याही व्हिडिओत सांगतो आहे की आम्ही पुढच्या व्हिडिओत कुठं जाणार आहोत. पुढच्या व्हिडिओत आम्ही पार एका अशा जागी जाणार आहोत जी 1000 वर्ष 2000 वर्ष अशी जुनी नाही आहे, तर ती काही लाख वर्ष जुनी जागा आहे. आता तुम्ही गेस करा महाराष्ट्रात लाख वर्ष जुनी अशी कुठली जागा आहे जिथं सांगायला इतक्या जास्त इंटरेस्टिंग गोष्टी माझ्याकडे असतील. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला.